या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। माझ्यामुळे वैभव नाईक आमदार, दीपक केसरकर यांचा टोला। किरण सामंत लंबे रेस का घोडा, नितेश राणेंचं सूचक विधान। आणि निवडणूक लोकसभेची तयारी विधानसभेची। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। किरण सामंत आणि नारायण राणे यांपैकी कोणीही उमेदवार असला तरी मोदींसाठी मतदान होणार आहे। ही भारताच्या विकासाची लढाई आहे, त्यामुळे पंतप्रधान म्हणून मोदी यायला हवेत, यासाठी जनतेने एकत्र येऊन मतदान करायला हवं, अशी भावना मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केली आहे। खरोखर प्रत्येक उमेदवार आपल्यासाठी प्रयत्न करणार, ह्याच्यामध्ये वाईट काही नसतं। तर आपल्याला या निमित्ताने त्यांनी तसा प्रयत्न करावा। कोणाला मिळालं, राणे साहेबांना मिळालं तर ते स्वतः मंत्री आहेत, पुन्हा एकदा मंत्री होतील। किरण सामंत साहेबांना मिळालं तर ते तरुण आहेत, उत्साहाने काम करू शकतील। शेवटी नागरिक असं म्हणत नाही, त्यांना शेवटी मोदी साहेबांना मतदान करायचं असतं। तरी मला असं वाटतं की मोदी साहेबांना मतदान होत असताना सगळ्या नागरिकांनी एकत्र राहिलं पाहिजे आणि ही भारताच्या विकासासाठी असलेली लढाई आहे आणि त्याच्यामुळे या लढाईमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये यशस्वी झालं पाहिजे, तरच आपल्या देशाचा झेंडा मानाने फडकत राहील। आणि आज पाक ऑक्युपाईड काश्मीरमधील लोकसुद्धा म्हणतात की आम्हाला मोदी साहेबांसारखा पंतप्रधान पाहिजे, जे 80 कोटी लोकांना मोफत धान्य देतात। आणि त्याच्यामुळे निश्चितपणे उद्याच्या काळामध्ये पाक ऑक्युपाईड काश्मीरमधली जनता जरी भारतामध्ये सहभागी झाली मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली, तरी कोणाला आश्चर्य वाटायला नको। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। गोकुळ सोबत गोकुल। मी आवाज उठवला म्हणून वैभव नाईक आमदार झाले, नाहीतर किती वेळा पडलेत, अशी आठवण मंत्री केसरकरांनी करून दिली। शिवाय वैभव नाईकांचं वय वाढल्यावर त्यांना बरं काय वाईट काय कळेल, अशा शब्दात त्यांनी सुनावलंय। हे बघा, मी आवाज उठवला म्हणून तुम्ही आमदार झाला, नाहीतर तुम्ही कधी आमदार झाला असता का? किती वेळा पडला विचार करा ना। शेवटी मी ज्या शांततेसाठी लढा दिला ती शांतता प्रस्थापित झाली। आज काय आमच्या जिल्ह्यामध्ये मारामाऱ्या होत नाहीत, हे शेवटी समजायला लागतं की लोकशाहीमध्ये आपण बोलायला लागतं। कोणालावरही हल्ले होता कामा नये, आणि हे हल्ले काय नेते करत नसतात, खालच्या कार्यकर्त्यांमध्ये शांतता राहिली पाहिजे, त्यांचं प्रेम वाढलं पाहिजे, ह्याच्यासाठी तो लढा होता। आणि तो लढा व्यक्तिगत पातळीवर कधीच गेलेला नाही, तो एका वैचारिक पातळीवर होता। म्हणून राणेसाहेबांनी मी एकत्र येऊ शकलो, हे वैभव नाईकना समजू शकणार नाही। त्यांचं ज्यावेळेला वय वाढेल त्यावेळेला त्यांना लक्षात येईल की बरं काय आणि वाईट काय, आणि बरं काय आणि वाईट काय ह्याच्यामधला फरक त्यांना कळला असतात तर आतापर्यंत ज्या एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना एवढी मदत केली त्यांच्यावर ते राहिले असते, असं मला वाटतं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। चला उद्योजक बनूया। कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी। लक्ष्मी ॲग्रो फार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, 1 महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण। चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया। अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 237811
9021 7613 57 आणि 9322 69 63 81. केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि मी नेहमीच भेटत असतो, फक्त तुम्हाला ते पाहायला मिळत नाही. जनतेच्या हितासाठी आम्ही एकत्र आहोत, अशी प्रतिक्रिया मंत्री दीपक केसरकर यांनी दिली. तब्बल 10 वर्षांनंतर नारायण राणेंनी केसरकरांच्या निवासस्थानी भेट घेतली. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. असं आहे की आम्ही नेहमी भेटत असतो, तुम्हाला हे बघायला मिळत नाही. मी त्यांच्या जुहूच्या बंगल्यावर जात असतो, ते माझ्या बंगल्यावर मुंबईला येतात, मलबार हिलला. अनेक वेळेला त्यांनी बोलवल्यानंतर मी कणकवलीच्या बंगल्यावर जात असतो. शेवटी जिल्ह्याच्या ज्यावेळेला विकासाचा प्रश्न असतो त्यावेळेला आम्ही सर्व एकत्र असतो आणि शेवटी सर्वसामान्य लोकांचा विकास हे राजकारणामधलं अंतिम ध्येय असतं आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या स्कीम लोकांपर्यंत पोचवायला लागतील आणि त्याच्यासाठी खूप कष्ट घ्यायला लागतील आणि त्याच्यासाठी निवडणूक हा एक मार्ग असतो की ह्या निमित्ताने तुम्ही लोकांपर्यंत जात असता. नाहीतर रोज डिपार्टमेंटची कामं असतात, तुम्ही त्याच्यामध्ये अडकून राहता. यावर्षी शैक्षणिक वर्ष सुरू होण्यापूर्वी अत्यंत वेगळ्या तऱ्हेचं शैक्षणिक धोरणाची आम्ही अंमलबजावणी करतो आहे. त्याच्याचबरोबर ज्या विकासाच्या संकल्पना आहेत या जिल्ह्यातल्या त्या आपल्याला राबवायच्या आहे आणि त्यानिमित्ताने राणेसाहेबांचा असेल किंवा किरण सामंतांचा असेल यांच्या प्रचारासाठी मी घरोघर जाणार आहे आणि हा 1 महिना हा पूर्णपणे लोकांसाठी देणार आहे. निश्चितपणे याच्यातून पुढचं नियोजन होईल आणि येणाऱ्या बजेटमध्ये सुद्धा आमच्या जिल्ह्याला न्याय मिळू शकेल याची मला खात्री आहे. कारण आपण तात्पुरतं बजेट सादर केलेलं आहे आणि अंतिम बजेट हे जून महिन्यामध्ये होणार आहे आणि त्या दृष्टीने लोकांच्या समस्या समजून घेणंसुद्धा फार महत्त्वाचं असतं, लोकांना न्याय देणं महत्त्वाचं असतं. हा निश्चितपणे दिला जाईल एवढं मी ह्या निमित्ताने सांगतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. खासदार विनायक राऊत यांचा चेहरा फक्त निवडणुकीपुरता दिसतो, नंतर जनतेला विनायक राऊत दिसत नाहीत. त्यामुळे त्यांचा पराभव अटळ आहेच. परंतु या मतदारसंघात किरण सामंत यांना उमेदवारी दिल्यास 3 लाखांच्या मताधिक्याने निवडून येतील, असा विश्वास शिवसेना युवा नेते उद्योजक सतीश आचरेकर यांनी व्यक्त केलाय. आमचे किरण सामंत साहेब जे लोकसभा उमेदवारीसाठी आग्रही आहेत, यांना लोकसभेची उमेदवारी देण्याबाबत आणि धनुष्यबाण हीच निशाणी हवी. धनुष्यबाण ही निशाणी या ठिकाणी प्रत्येक घराघरात पोचलेली आहे. बघा, युती करून आज ज्यालाही तिकीट मिळेल त्याची विजय ही निश्चित आहे. कारण विनायक राऊत साहेबांबद्दल आम्ही कोणाला सांगण्याची काही गरज नाही. कारण येत्या 10 वर्षात फक्त 2 महिने हा चेहरा दिसतो. 2 महिन्यानंतर कोणीही कुठल्याही व्यक्तीने कुठल्याही युवकाने सांगायचं की हा चेहरा कोणासमोर येतो. हे असं जर गोष्ट घडत असेल, फक्त प्रचार करण्यासाठी यायचं आणि प्रचार झालं की कुठच्या खोलीत गायब व्हायचं, हा प्रकार असेल तर कुठल्याही मतदाराचं मत नसेल की या माणसाला मत घालावं. आणि त्यामुळे नक्कीच सांगतो, किरण सामंत साहेब हे धनुष्यबाणावर जर उभे राहिले तर नक्कीच 3.5 लाखाने मताने किरण साहेब निवडून येतील. तसंच आज रत्नागिरी जिल्ह्यात जसं लीड मिळेल या प्रकारची चर्चा आहे, त्याच्यापेक्षा नक्कीच लीड किरण सामंत साहेबांना सिंधुदुर्ग जिल्ह्यातनंही मिळेल असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. करणं हा उद्देश असा आहे की किरण सामंत साहेब जे या ठिकाणी उमेदवारीसाठी आग्रही आहेत यांची उमेदवारी निश्चित व्हावी आणि ही शिवसेना धनुष्यबाण या चिन्हावरच व्हावी. कारण शिवसेना धनुष्यबाण हे चिन्ह घरोघरी पोचलेलं आहे आणि त्यासाठी इथले प्रत्येक युवक हे त्या चिन्हाच्या परिचयाचे आहेत. त्यात किरण सामंत साहेब यांचं जसं कार्य तसं काम करण्याची पद्धत रत्नागिरीत आहे, त्याच प्रकारची पद्धत या ठिकाणी सिंधुदुर्गातही आहे. आणि याचं उदाहरण म्हणून हे तुम्हाला जे एवढं यंग पिढी या ठिकाणी दिसते, प्रत्येक यंग माणसांचं, यंग पिढीचं, तसंच उद्योजकांचं, व्यावसायिकांचं, अनेक क्षेत्रातल्या लोकांचं म्हणणं हे असं आहे की नवीन चेहरा हवा आणि हा नवीन चेहरा म्हणजे हा विकासाचा नवीन चेहरा हवा. लोकशाहीमध्ये सगळ्यांनाच अधिकार आहे आपलं म्हणणं
मांडण्याचं. आणि ज्या प्रकारे भाजपमधनं नारायण राणे साहेब जसे आग्रही आहेत, तसेच शिवसेना धनुष्यबाण शिंदे गटामधून किरण सामंत साहेबही आग्रही आहेत. ज्या प्रकारे प्रत्येकाचं मत मांडण्याचे अधिकार आहेत, त्या प्रकारे आम्ही मत मांडत आहोत. आणि आम्ही आमचा पक्ष हा समजून आम्ही एवढंच सांगू की आमच्या पक्षाला जर तिकीट मिळाली तर आम्ही बहुतेक्य मताने ही निवडणूक जिंकू. तशीच जर दुसऱ्या पक्षाला किंवा अन्य भाजप पक्षाला नारायण राणे साहेबांना देखील तिकीट देण्यात आली तर जसं आमच्या वरिष्ठांचे आदेश असतील त्या आदेशांचं आम्ही पालन करू. काम करण्याचे आदेश येतील त्या प्रकारे आमचं काम नक्की राहील. गोष्ट म्हणजे किरण सामंत साहेब हे असे नेते म्हणून प्रसिद्ध झाले की ज्या ठिकाणी कोणताही माणूस त्यांच्यापर्यंत पोचू शकतो. त्यांचा फोन हा कुठल्याही टायमासाठी अवेलेबल आहे. त्यांना कोणीही फोन करून आपली कामं सांगू शकतो. आपल्या अडलेला विषय तात्पुरती ज्या स्वरूपात असेल त्या स्वरूपात तो मिटू शकेल. त्यांचे दरवाजे सर्वसामान्यांसाठी खुले आहेत आणि सर्वसामान्यांची मत देताना हीच एक अपेक्षा असते की जो नेता आम्ही निवडून देऊ त्या नेत्याने आपल्यासाठी खालच्या पातळीवर येऊन काम करावं. आणि किरण सामंत साहेब हे नक्कीच खालच्या पातळीवर येऊन काम करतात. त्यामुळे आमचं सगळ्यांचं मत आहे हे किरण सामंत आले तर नक्कीच या राजकारणाचा लोकांचा इंटरेस्ट वाढेल. तरुण पिढी असेल, युवक असतील, तसेच व्यावसायिक असतील, सुशिक्षित लोक असतील, बेरोजगार लोक असतील, कारण प्रकल्प आले पाहिजे, उद्योग वाढले पाहिजे, या दृष्टिकोनातून सगळ्यांसाठीच भविष्य एक चांगल्या दृष्टिकोनातून पुढे जाईल असं आम्हाला वाटतं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभळे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणी पुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 237811 9021 7613 57 आणि 9322 69 63 81. सावंतवाडीकरांना नारायण राणे आणि दीपक केसरकर यांना एकत्र बघून आश्चर्य वाटलं. दहशतवादाची सुरुवात जिथून झाली तिथे दोघे एकत्र आले. त्यामुळे केसरकरांचा दहशतवाद आता संपला का हे केसरकरांनी जाहीर करावं असं आव्हान माजी जिल्हा परिषद सदस्य मायकल डिसोजा यांनी दिलंय. तर नारायण राणेंना मागचा अनुभव पाहता आता केसरकरांच्या भूलथापांना राणेंनी बळी पडू नये असं मत ठाकरे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख चंद्रकांत कासार यांनी व्यक्त केलंय. सावंतवाडीकरांना बघून आश्चर्य वाटलं की आपले दीपक भाई केसरकर आणि नारायण राणे साहेब हे दोघं एका गाडीमध्ये, आणि जिथून दहशतवादाची सुरुवात झाली, दीपक केसरकर साहेबांनी जी सुरुवात केली होती दहशतवाद ते त्यांच्या कार्यालयात मांडी लावून आज दहशतवाद संपला की काय असं आम्हाला आज वाटायला लागलं. खरं म्हणायला गेलं तर मागील 10 वर्षापासून दीपक केसरकर हे कायम दहशतवादाच्या नावानेच बोंबला मारायचे. आणि सावंतवाडीकरांना म्हणजे कसं झालं, पहिलं नाटक आणलं संभवमय युगे, त्याच्यात त्यांनी नारायण म्हणजे जुन्या ह्याच्यामध्ये कसं अत्याचार होत होता आणि कसे हे होत होतं हे लोकांना दाखवण्यासाठी जी मोठं नाटक आणून लोकांना सगळ्यांना त्याचं गाड्या करून इथे लोकांना घेऊन येऊन त्यांना दाखवलं की कशा पद्धतीने पौराणिक काळापासून आतापर्यंत ह्याच्यावर अत्याचार होत आहे. त्याचा नंतर बघायला गेलं तर दहशतवाद एवढा फोपवला की दहशतवादमध्ये आपल्या किती सिंधुदुर्गात बळी गेले. म्हणजे आम्हाला कायमचे जर हे केलं तर एक तासाचं त्यांचं भाषण असायचं. म्हणजे सगळं आम्हाला आमच्या रेकॉर्ड्स आहेत
आणि ते आम्ही नक्कीच रेकॉर्ड लावू. तर सभा आहेत त्यांच्या जुन्या, 1-1 तास भाषण द्यायचे. जसं नाईक साहेबापासून जी बळी गेले, म्हणजे सिंधुदुर्गात जे 9 बळी गेले, ते कशा पद्धतीने बळी घेतले गेले आणि भविष्यात आपलासुद्धा ह्या राजकारणाच्या याच्यामुळे बळी जाऊ शकतो आणि त्याला सर्वस्वी राणेसाहेब जबाबदार असतील असे थेट ते आरोप करायचे. तो दहशतवाद हा यांचं घेतलेलं सोंग होतं काय, हे आज आम्हाला त्यांना विचारायचं वाटतं. ते आम्हाला कायमची एक पोपटाची उपमा द्यायचे की पोपटाचा जीव त्यांना जीव सत्तेमध्ये होता आणि त्यांना ती कायमची सत्ता पाहिजे. पण आज आम्हाला वाटतं की ह्यांची जी वस्त्र सगळी घालत आहेत, म्हणजे जी पहिल्यापासून जी त्यांची विचारसरणी प्रत्येक 5 वर्षामध्ये त्यांचं पक्ष बदलण्याचं आणि जे विचारसरणी बदलत आहे, तर खरा पोपट हा इतर राणेसाहेब नसून दीपकभाई केसरकर हेच खरे पोपट आहेत, असं आज आम्हाला सगळ्यांना वाटायला लागलं आहे. कशाला, हे सत्तेशिवाय राहू शकत नाही. आणि प्रत्येक इलेक्शनमध्ये जर बघायला गेलं तर 2009मध्ये एक शरद पवार साहेबांशी एकनिष्ठ होते, त्याच्या पहिले हे काँग्रेसशी एकनिष्ठ होते. 2014मध्ये हे उद्धव साहेबांकडे आले, आपल्यावर अत्याचार होतो आणि दहशतवाद सिंधुदुर्गमध्ये वाढला. प्रत्येक इलेक्शनमध्ये एक बळी जातोय, भविष्यात आपल्यासुद्धा कधीतरी बळी जाईल अशी ती हे करायचे. माझ्या परिवाराला संरक्षण द्या. आज जर तुम्ही बघायला गेला तर संरक्षण घेऊन आजचं त्यांच्या ऑफिसमध्ये संरक्षण आहे. कशाला दहशतवाद, तुम्हाला जर संरक्षण एवढं पाहिजे, दहशतवाद जर संपला असेल तर तुमच्या कार्यालयाला आज 4-4 पोलीस बसून काय हेच नाही ना. तुम्हाला भय कसला आहे? दहशतवाद जर सिंधुदुर्गातला संपला असेल, तुम्हाला तुमच्या परिवाराला भीती होती, तुमच्या मुलीला तुम्ही आमच्या भर मीटिंग माझ्या मुलीला भीती आहे, मुंबईला आपले त्यांना मारण्यासाठी कार्यकर्ते पोचले, हे तुम्ही आम्हाला सांगायचं. आणि जर रात्री अपरात्री तुम्ही यायचं असेल तर आमच्या 2-4 गाड्या तुमच्या पाठीपुढे असायच्या, एवढं तुम्हाला ती भीती होती. आणि आता तुम्ही एका मांडीला मांडी लावून बसताय आणि दहशतवादचं हे करताय. म्हणजे तुम्ही एक डिक्लेअर तरी करा की सिंधुदुर्गातले जे बळी गेले याच्या पहिले ते तुम्ही नारायण साहेबांचं नाव घ्यायचा, तेव्हा त्यांनी घेतले नाही ते कोणी गेलं ते तपास तरी करावा. आज तुमच्याकडे दिल्लीपासून गल्लीपर्यंत तुमची सत्ता आहे, तर त्याचा तपास करून योग्य तर तुम्ही हे करावं ना. की दुसरं असं सांगावं की सिंधुदुर्गामध्ये फक्त तुम्ही लोकांना मॅड करून फक्त दहशतवादचं सोंग करून तुम्ही 3 वेळा निवडून आला. तर इतर बाकीच्या बाबी बघायला गेला तर हे कसे अमावास्या पौर्णिमा असतात तसं उगवतात, 8 दिवसात येतात, इथे काहीतरी वल्गना करतात आणि निघून जातात. पण खरं विकासाचा मुद्दा घेतला तर ह्यांनी विकासाचं शून्य असल्यामुळे ह्यांनी आता आपली पदयंत्र भाजपकडे वळली आहेत की काय. कशाला, ह्यांचे शिंदे गटमध्ये जरी गेले तर ह्यांच्याबरोबर कार्यकर्त्याची फळी कुठलीही नाही आहे आणि हे भाजपमध्येच भविष्यात प्रवेश करतील, हीच एक एकंदरीत आम्हाला ह्याची संभावना वाटते. कारण त्यांचे पक्षाचे जर बघायला गेलं तर ज्या घरात ते जातात त्या घरात ते कायमचे विरोधीच काम करतात. ज्या ताटात जेवतात त्या ताटातच होल करतात. कसं केलं आहे आज तेव्हापासून तरी, म्हणजे प्रवीण भाई भोसले साहेब असतील त्यांच्याबरोबर हे केलं, त्यांनी काटाकडून बाजूला केलं. असं जर बघायला गेलं, त्यांचा इतिहास बघायला गेला तर आज त्यांच्या पक्षाचे किरण सामंत हे इच्छुक असताना स्वतः ते राणेसाहेबांना उमेदवारी मिळाली पाहिजे. म्हणजे स्वतःचे पक्ष शिंदेसाहेबांबरोबर हे असूनसुद्धा स्वतःच्या पक्षाच्या उमेदवाराला मागे टाकून हे आज राणेसाहेबांची तळी उचलत आहेत. ह्याच्यावरनं आम्ही काय समजावं. एकंदरीत जर आपण बघायला गेलं तर ह्यांची जर सत्ता केंद्र बघायला गेली तर ह्या ऑफिसमधनं ते चालू करायचे कायमचे की दहशतवाद आहे, दहशतवाद आहे, दहशतवाद आहे. ह्याचा दहशतवादचा पॅटर्न आज बदलला की ह्यांची संकल्पना बदलली, ही ह्यांनी नक्कीच जनतेसमोर ह्याची जाहीर करावी. राण्यांचा दहशतवाद म्हणून बोंबलायचे, पण आज त्यांची जर प्रेस बघितली राणेसाहेबांची तर त्यात राणेसाहेब सरळ सरळ सांगतायत की दीपक केसरकर साहेबांना मी फोन करायचो आणि माझी जी कामं वैयक्तिक असायची ती दीपक केसरकर नक्कीच करायचे. कुठलंही काम त्यांनी अडवलं नाही. इथे येऊन 10 वर्ष बोंबलायचं आणि तिथे साठं-लोटं ठेवून विकासात असेल, वैयक्तिक कामं असतील ती एकामेकाची करायची आणि दहशतवाद म्हणून बोंबलायचं, हे कुठेतरी पुलाखालनं मोठं पाणी जातं आहे. ह्याचं एक हे उत्तम उदाहरण आहे. कशाला, तुम्ही नारायण राणेसाहेबच सांगतायत की मी ह्यांना फोन लावल्यानंतर ही कुठलंही कामं आपलं अडवलं नाही, मला पाहिजे ती कामं माझी करून दिली. म्हणजे फक्त कार्यकर्त्याने सावंतवाडी वासियांना, म्हणजे सावंतवाडी मतदारसंघातील लोकांना फक्त मॅड करण्याचं कामच दीपक केसरकर साहेबांनी केलं आहे, एवढं ह्याच्यातनं सिद्ध होतं आहे. दीपक केसरकर आज राणेसाहेबांना 1 लाख मतधिक्य देणार सावंतवाडी विधानसभामध्ये असं जाहीर करतायत. खरं म्हणजे दीपक केसरकरांचा
पक्ष कोणता, दीपक केसरकरांची वैयक्तिक कुवत किती आणि 1 लाखाची वल्गना करताना दीपक केसरकर कुठच्या बेसवर कुठच्या आधारावर करतायत, हा खरा ज्वलंत प्रश्न आहे. कारण दीपक केसरकर ज्या ज्या पक्षात जातात ते सोयीचं राजकारण करण्यात त्यांचा कायम हातखंडा असतो. आज त्याने राणे साहेबांशी जुळून घेण्याचा प्रयत्न करत असताना असं दिसतंय. पण राणे साहेबांना ज्यावेळी जुळून घेत आहेत त्यावेळी राणे साहेबांबरोबर असलेला एखादा कार्यकर्ता तो कसा मोडीत काढावा हे दीपक केसरकर एका दगडात 2 पक्षी मारण्याचे प्रयत्न करत आहेत. खरं म्हणजे दीपक केसरकरांचा जर बघायला गेलं ते 10 ते 15 हजारच्या पलीकडे दीपक केसरकरांकडे वोट बँक नाही आहे. त्यांना हा मतदारसंघ पूर्णपणे ह्या मतदारसंघाने नाकारलेला आहे. ह्या मतदारसंघात ते एकटे फिरू शकत नाही, म्हणून त्याने तापलेल्या तव्यावर भाकरी भाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज नारायण नावाखाली नारायण बरोबर घेऊन ह्या मतदारसंघात ते फिरण्याचा प्रयत्न करत आहेत. कारण ते एकटे फिरले असते तर लोकांनी त्यांना नाकारलं असतं. आज ज्या पक्षात ते आहेत त्या पक्षाला उमेदवारी मिळवण्याची जी धडपड होती करायला पाहिजे होती ती न करता ते नारायण आग्रही आहेत. मगाशी सांगितल्याप्रमाणे नारायणांच्या बाबतीत त्याने केलेले नको ते घाणेरडे आरोप नारायण साहेब आज विसरलेत काय? कारण नारायणांबरोबर आम्हीसुद्धा काम केलं आणि असं असताना दीपक केसरकरांना ज्यावेळी नारायणांनी पाठिंबा दिलेला आपल्या नगरपालिकेत आणि त्यांच्या जीवावर ते नगराध्यक्ष झाले आणि नगराध्यक्ष झाल्यानंतर नारायण यांनी दीपक केसरकरांनी बदललेली भूमिका किंवा त्यांच्याबाबत केलेले आरोप त्यांना या जिल्ह्यातनं नेस्तनाबूत करण्याचा जो उचललेला विडा आज कुठच्या बेसवर त्यांचं कुठचं एकमत झालं आहे की ते आज दोघेजण एका ठिकाणी आहेत. खरं म्हणजे ह्या मतदारसंघात कितीही दीपक केसरकरने वल्गना केल्या तरी हे मतदार ह्या जिल्ह्यातले किंवा ह्या आपल्या मतदारसंघातले मतदार कदापिही दीपक केसरकरांना जवळ करणार नाही. ते दीपक केसरकरांनी लक्षात घ्यावं. कारण दीपक केसरकर हे थंड राजकारण करणारे माहीर आहेत आणि ते सोयीचं राजकारण करतात हे लोकांना कळलं आहे. ह्या विधानसभेत मतदारसंघात किंवा ह्या जिल्ह्यासाठी दीपक केसरकरने कुठचंही काम केलं नाही, कुठचाही प्रोजेक्ट आणला नाही, कुठचंही एखादं मेडिकल कॉलेज आणलं नाही किंवा एखादा दवाखान्यात औषधंसुद्धा नाहीत. किंबहुना शाळांची जी आज परिस्थिती आहे त्याबाबत सगळ्या लोकांना ज्ञात आहे. त्यामुळे नारायणांनी यांच्या भूलथापांना बळी पडू नये, खरं म्हणजे भूलथापांना बळी पडू नये असं आमचं मत आहे. आणि ह्या मतदारसंघात आम्ही आमचे विनायक राऊत साहेब यांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळेल अशी आम्ही खात्री बाळगतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850 84 93 15, 8408 80 35 36 आणि 023 67 23 39 33. मुंबई गोवा महामार्गावर कणकवली तालुक्यातील चानवली पिकअप शेड नजीक रविवारी सायंकाळी 5:45 वाजण्याच्या सुमारास 4 चाकी वाहनाची पादचारी आई आणि मुलाला धडक बसून अपघात झाला. या अपघातात आई आणि मुलगा गंभीर जखमी झाल्यात, तर धडक देणारा वाहन चालक अपघात होताच घटनास्थळावरून पसार झालाय. उपचारादरम्यान मुलाचा मृत्यू झालाय.
वाहनाची पादचारी आई आणि मुलगा यांना धडक बसून अपघात झाला. उपचारादरम्यान या अपघातातील जखमी शरदचंद्र रामचंद्र जाधव यांचा मृत्यू झाला. अपघातात जखमी झालेल्या मंगला रामचंद्र जाधव या देवगड इथं आपल्या नातेवाईकांकडे गेल्या होत्या. देवगड येथून आल्यावर त्या जानवली बस थांब्यावर उतरल्या. येथून त्यांचा मुलगा शरदचंद्र रामचंद्र जाधव हा नेण्यासाठी आला. तेथूनच रस्ता ओलांडत असताना मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या एका अज्ञात कारनं धडक दिली. यामध्ये मुलगा शरदचंद्र जाधव आणि आई मंगला जाधव हे दोघे गंभीर जखमी झाले. कार चालक पसार झालाय. जखमी मंगला जाधव आणि शरदचंद्र जाधव यांना उपचारासाठी कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र त्यांची प्रकृती ही चिंताजनक असल्यानं उपचारासाठी त्यांना खासगी रुग्णालयात हलवण्यात आलं. खासगी रुग्णालयात उपचार सुरू असताना शरदचंद्र जाधव यांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी लगेच नाकाबंदी केल्यामुळे तो कार चालक फोंडाघाट नागरिकांच्या मदतीनं ताब्यात घेण्यात आला. रात्री उशिरापर्यंत त्याच्यावर गुन्हा नोंद करण्याची कारवाई सुरू होती. अपघाताची माहिती मिळताच कणकवली पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक श्री शिंदे, कॉन्स्टेबल मारुती बारड, स्मिता माने, कॉन्स्टेबल मनोज गुरव, कॉन्स्टेबल आर के पाटील, किरण कदम यांनी घटनास्थळी धाव घेतली. रविवारी सायंकाळी उशिरापर्यंत अपघाताची माहिती नोंदवण्याचं काम सुरू होतं. या प्रकरणी कणकवली पोलीस अधिक तपास करत आहेत. गोकुळ सोबत गो कूल. तुमच्या प्रश्नामध्ये तुम्ही केंद्रीय मंत्री राणे साहेब आणि त्यांचं राणे कुटुंब प्रचार करता असं बोललात. त्याच्यात थोडा सुधार असं करतो की महायुतीचे आम्ही सगळेच कार्यकर्ते. आता राजापूरला आमचे प्रमोद जठार साहेब तिथे प्रचार करतायत. काल आमचे रवी चव्हाण साहेब रत्नागिरीला होते. काल तिथे सावंतवाडीमध्ये दीपक केसरकरजी जे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत ते राणे साहेबांबरोबर सावंतवाडीमध्ये प्रचार करत होते. इथे कणकवलीमध्ये मी माझा प्रचार सुरू महायुतीच्या माध्यमातून केलेला आहे. आम्ही सगळेजण आमच्या पद्धतीने महायुतीचा उमेदवार जिंकून यावा, मोदीजींनाचा हात बळकट व्हावं आणि इकडचा खासदार हा मोदीजींच्याच विचाराचा निवडून यावा, त्या दृष्टिकोनातून काम करतोय. आता काल आदरणीय किरण सामंतजींची भेट आमच्या देवेंद्र फडणवीसजींबरोबर झाली. आता त्या दोघांचीच भेट झाली, तिसऱ्याला करण्याचं कारणच नाही. फक्त मी एवढं विश्वासाने सांगू शकतो, फडणवीसांकडे गेलेला कुठलाही व्यक्ती हा खाली हात परत जात नाही, हे लक्षात घ्या. आणि किरण सामंत हे लंबी रेस का घोडा आहेत, म्हणून किरण सामंतांची चिंता तुम्ही करू नये, त्यांची काळजी घेण्यासाठी आमच्या महायुतीचे सगळे नेते मंडळी सक्षम आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅव्हल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना. त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबईत जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅव्हल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी. अत्याधुनिक पद्धतीचे हेवी ड्युटी एसी, डीप फ्रीज, कूलर तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 स्टार एसी, 4 स्टार, 3 स्टारची पूर्ण रेंज. वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दवडू नका. पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर 9619 61 15 58 आणि 9130 34 79 08. हो नाईक, मी मातोश्री असल्याचा आव आणतात ना, मातोश्रीवर आपली निष्ठा दाखवतात ना, हे तो तसा विषय नाही. आदरणीय आमचे आशिष शेलार साहेब सातत्याने कोकणासाठी, सिंधुदुर्गासाठी इकडली भूमिपुत्र म्हणून मुंबई असो, कोकण असो, सातत्याने इकडचा प्रवास करत असतात. सातत्याने आमचे हात बळकट करत असतात. त्यांच्या विधिमंडळातली भाषणं वैभव नाईक अगर सभागृहामध्ये बसण्याची सवय असेल तर, कारण का अर्ध्या वेळेत ते शिंदे साहेबांच्या कॅबिनमध्ये असतात, पण अगर सभागृहामध्ये बसतील तर त्यांना कळते की 10 प्रश्नामध्ये किमान 4 प्रश्न हे आशिष शेलारांचे कोकणावर असतात, कोकणावर विचारतात आमच्या सगळ्यांबरोबर. म्हणून आशिष शेलारजी कोकण आणि सिंधुदुर्गाबद्दलची किती आहेत ह्याची सर्टिफिकेट आम्हाला वैभव नाईकांकडून मिळवण्याची गरज नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी
सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅव्हल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना। त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही। सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅव्हल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे हेवी ड्युटी एसी, डीप फ्रीज, कूलर तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 स्टार एसी, 4 स्टार, 3 स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध। एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध। आता अधिक वेळ दवडू नका। पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली। मोबाईल नंबर 9619 61 15 58 आणि 9130 34 79 08। राजकीय उलटापालथीनंतर ज्यांनी कोकणात शिवसेना जिवंत ठेवली त्यात माजी आमदार परशुराम उपरकर यांचं नाव प्रामुख्याने घ्यावं लागेल। कणकवली ग्रामपंचायत सदस्यापासून त्या आमदारापर्यंतचा त्यांचा खडतर प्रवास नक्कीच वाखाणण्याजोगा आहे। त्यातून सर्वसामान्यांना न्याय देण्याचा त्यांनी प्रयत्न केला। त्यांचा 62वा वाढदिवस उत्साहात साजरा झाला। विविध क्षेत्रातून वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला। यावेळी हुंबरड येथील सायली हॉटेल इथं सायंकाळी केक कापण्यात आला। यावेळी पत्नी प्रणाली, मुलगा प्रणव, मुलगी पूर्वजा यांची उपस्थिती होती। तसेच प्रसाद गावडे, विनोद सांडव, आशिष सुभेदार, मंदार नाईक, बाबल गावडे, संजय पराडकर, आप्पा मांजरेकर, अमोल जंगले, लक्ष्मण तारी, चंद्रशेखर उपरकर, संतोष सावंत, सुनील रावराणे, दीपक गावडे, समीर परब, संदीप भाडगुल यांच्यासह जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते आणि मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते। दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। गोकुळ सोबत गोकुल। आज सकाळी माझगावमध्ये म्हणजे चालत्या गाडीवर दुचाकी स्वारावर एक इलेक्ट्रिकचा खांब पडला आणि त्याच्यामध्ये तो जखमी झाला। 2-3 लोक पण त्याच्यामध्ये अडकली होती आणि अशा प्रकारे दुर्दैवी त्याच्यावर हे संकट कोसळलं। आणि हे सगळं बघता आपल्याकडचे पोल अतिशय कमजोर झालेले आहेत, त्यांचं सर्वे झालेला नाही आहे, ऑडिट झालेलं नाही। आपल्या कोकणातला पाऊस हा खूप मोठ्या प्रमाणात पडतो आणि अशा परिस्थितीमध्ये नागरिकांची वाईट अवस्था या ठिकाणी होत असते आणि इलेक्ट्रिक लाईन्स ह्या सुरू असतात, एखाद्याला शॉक लागू शकतो। ओटवण्यात मागे दुर्दैवी एका मुलाचा मृत्यू झाला, अनेक घटना घडलेल्या आहेत आणि याच्यासाठी नागरिकांनी सतर्क तर राहायलाच पाहिजे। पण ह्या MSEBची आणि या प्रशासनाची जबाबदारी आहे, हे त्यांचं कर्तव्य आहे की त्यांनी अतिशय अलर्ट राहून या गोष्टी तातडीने सर्वे करून त्याचं ऑडिट करून त्याच्यावर कार्यवाही केली पाहिजे आणि त्याची मागणी घेऊन आम्ही सगळेजण राष्ट्रवादीचे पदाधिकारी या ठिकाणी आलो होतो। तर इथे सांगण्यात आलं की 8 दिवसात आम्ही सगळं ऑडिट करतो, सर्वे करतो आणि तुमच्यासमोर ते जे काय असेल त्यांचं मागणी असेल त्या पद्धतीने आम्ही ग्रामस्थांची मागणी असेल, तिथल्या स्थानिक लोकांची मागणी असेल त्या पद्धतीने ते काम करून घेतो असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं।
तर बघू आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते आम्ही 8 दिवस त्यांच्या कामाची वाट बघतोय. तर आम्ही नागरिकांनाही आवाहन करतो की आपल्या भागामध्ये कुठे एखादे झाड लाईनवरनं जात असेल, एखादी लाईन तुटलेली असेल, एखादा पोल कमजोर असेल, एखादा ट्रान्सफॉर्मर ओपन असेल, पावसाच्या काळात प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. तर आपणलाही आवाहन करतो की तुम्ही MSEBशी संपर्क साधा. त्यांनी आपला ऑनलाईन नंबर आम्ही चेक केला, तो सुरू आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही सगळे ते फोन रिसीव करू, त्यांना आम्ही उत्तर देऊ आणि आम्ही जबाबदारीने काम करू असं त्यांनी आत्ता आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. तर सगळ्यांना आवाहन करतो आपापली काळजी घ्यावी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी AC, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅव्हल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना. त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅव्हल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी. अत्याधुनिक पद्धतीचे हेवी ड्युटी AC, डीप फ्रीज, कूलर तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 स्टार AC, 4 स्टार, 3 स्टारची पूर्ण रेंज. वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दवडू नका. पत्ता RY एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर 9619 61 15 58 आणि 9130 34 79 08. यासाठी घेतलं गेलं की 14 वर्ष जो लढा आम्ही उभारलात आणि जे लोकांनी सहकार्य केलं, मीडियाने सहकार्य केलं, वन्यजीव वाचवण्यासाठी, जंगल वाचवण्यासाठी, ह्याला कुठेतरी आज यश मिळालं. न्यायालयाने डायरेक्ट हस्तक्षेप करून सांगितलेलं आहे की हे जागा जी आहे सावंतवाडी दोडामार्ग हा पट्टा अतिशय संवेदनशील आहे, ह्याचं रक्षण करणं गरजेचं आहे आणि संवर्धन करणं गरजेचं आहे. तर या लढ्यामध्ये जे काय आम्हाला अनुभव मिळाला की बरंच आम्हाला चॅलेंजेस फेस करावं लागलं, गव्हर्मेंटकडनं, फॉरेस्ट डिपार्टमेंटकडनं आणि इतर संस्थांकडनं पण शेवटी या लढ्याला कुठेतरी यश मिळालं आणि हा एक कोकणासाठी म्हणजे हा सिंधुदुर्गसाठी एक मोठा विजय मी असं समजणार. आणि हा पर्यटन क्षेत्र जो आहे, पर्यटन जिल्हा म्हणून जो घोषित केला गेला होता, ह्याचा खरा अर्थात त्याचं स्वरूप आता पुढे होणार ही आमचा अपेक्षा आहे. पहिली प्रतिक्रिया तर अशी आहे की गेले 14 वर्ष असणी येथील संदीप सावंत आणि इथे उपस्थित असलेले हे बघा ग्रामस्थ असे कोणी एकालाही गाडी पाठवून बोलवलेलं नाही आहे. हे जिव्हाळ्याने आलेले आहेत कारण त्यांच्या गावावर या कोकण पट्ट्यावर प्रेम आहे. सावंतवाडी दोडामार्ग आणि नुसतं सावंतवाडी दोडामार्ग नाही, कुडाळ, कणकवली आमच्या पूर्ण जिल्ह्यावर प्रेम करणारे ग्रामस्थ ते इथे आले आणि हाच खरा आवाज आहे की गेले 14 वर्ष जी लढाई चालू होती न्यायालयामध्ये त्याला फार मोठा ऐतिहासिक विजय मिळाला की इथे अनेक अहवाल झाले. माननीय डॉक्टर माधव गाडगीळ सर असतील, त्यानंतर माधव गाडगीळ सरांनी विस्तृतपणे WGEEP अहवालात सगळं लिहिलेलं आहे जे इथल्या ग्रामस्थांनी सांगितलं ते. पण त्यानंतर पुन्हा एक अहवाल मुद्दामून ठेवण्यात आला जो 500 मीटरवरनं करण्यात आला सॅटेलाईटवरून. खाली कोणीच उतरलं नाही. कस्तुरीरंगन साहेब मोठे शास्त्रज्ञ, इस्रोचे अध्यक्ष होते, पण त्यांचा आणि पर्यावरणाचा आणि एन्व्हायरमेंटचा काही संबंध नाही हो. आणि त्यांनी अख्खं दोडामार्गच वगळलं. म्हणजे हा एक मोठा विनोद होता. जिथे एवढी घनदाट वनश्री आहे ते वगळून टाकलं. पण माननीय उच्च न्यायालयाने वनशक्ती आणि स्टॅलिन दयानंद यांच्या अथक प्रयत्नांमुळे आज माननीय उच्च न्यायालयाने हे 22 मार्चला उद्धृत केलं की होय, हा सावंतवाडी दोडामार्ग अतिशय महत्त्वाचा वाईल्ड लाईफ कॉरिडॉर आहे आणि यातली ही 25 गावं पुढच्या 4 महिन्यात 120 दिवसांचा हे दिला आहे पिरियड, याच्यात तुम्ही लगेच पावलं उचला आणि इको सेन्सिटिव्ह जाहीर करा, ESA. आता प्रश्न असा येतो की ESA जाहीर केलं म्हणजे वन खातं लागलं, वनसंज्ञा, मग इथे काहीच होणार नाही. पूर्णपणे ही फसवणूक आहे. इको सेन्सिटिव्ह एरिया जाहीर झाल्यावर ही 25च नव्हे, हा पूर्ण पट्टा श्रीमंत होईल. कुठल्या बळावर? इको टुरिझमवर. कुठल्या बळावर? इथे वाघ बघायला, वन्य पशु बघायला अनेक पर्यटक राज्यातले देशातले येतील. ज्या रीतीने जिम कॉर्बेटपासून, ताडोबापासून अनेक ठिकाणी पर्यटक आपण जातो तसेच आमच्या भागात येतील आणि हा विकास निसर्गाला जपून होईल. त्याचबरोबर अनेक हरित प्रकल्प. आम्ही विकासाला पाठिंबा देणारे लोक आहोत पण मूर्ख नाही.
आम्हाला कुठली रिफायनरी, थर्मल पॉवर प्रोजेक्ट, मायनिंग हे प्रदूषणकारी प्रकल्प इथे नको. मग आम्हाला काय पाहिजे तर आम्हाला चांगल्या रीतीने पर्यटन पाहिजे. आम्हाला इथल्या निसर्गाला जपून जे जे शक्य आहे, हरित प्रकल्प आहेत, अनेक ग्रीन प्रोजेक्ट्स आहेत, आणा. आम्ही मुख्य हस्ते स्वागत करतो. याच कोकणी जनतेने 15, 20, 25 वर्षापूर्वी प्राध्यापक मधु दंडवते सरांच्या रेल्वे मंत्रालयाच्या अधिक जी रेल्वे आली तेव्हा मोकळ्या सढळ हस्ते जमिनी दिल्या हो. तेव्हा कोकणी माणूस कधी विकास विरोधी नाही ठरला, कारण त्याला हे कळलेलं इथून रेल्वे जाणार, त्याचा आम्हाला किती फायदा होतो काय हा वेगळा चर्चेचा मुद्दा आहे. पण आमच्या ह्या पट्ट्यातले वन्य पशु वाचवता वाचवता आम्हाला हा खरा निसर्ग वाचवायचा आहे. कारण आम्हाला आमच्या बांद्यात चिपळूण महाड सारखी परिस्थिती पुढच्या पावसाळ्यात कधी होऊ नये ही आमची सदिच्छा आहे. धन्यवाद. आपण आंबोली टू मांगेलीचा हा जो PIL घातलेला आहे होता 2009मध्ये, त्याला आपल्याला यश मिळालं. साधारणपणे 30 रेव्हेन्यू विलेज आज आपली वाचलीत मायनिंगपासून. तर आपला मुद्दा हा आहे की वाघच नव्हे, वाघ तर शेड्यूल 1 म्हणजे जनावर आहे, वाघापासून 32 प्रकारचे मॅमल्स जिथे राहतात त्या वाघांच्या बरोबर आम्ही राहतो, पट्टेरी वाघांबरोबर. आणि अशा प्रकारचं पर्यटन क्वचितच ठिकाणी आपल्या देशामध्ये आहे. ते पर्यटन आज आपल्या ह्या भागामध्ये आता इथून पुढे होईल. पाचगणी महाबळेश्वरला वाघ नाही आहे, पण आपल्या भागामध्ये पट्टेरी वाघ आहे आणि पट्टेरी वाघाच्या सानिध्यामध्ये आपल्याला पर्यटन करायची संधी माननीय उच्च न्यायालयाने आणि वनशक्तीने जे केलेलं गेले 11-12 वर्षाचं सतत काम आहे, त्यामुळे आपल्याला संधी ती मिळालेली आहे. आता इथून पुढे तरुण पिढीला आमचं विनंती आहे की तुम्ही जे टुरिझम कराल ते पर्यावरण, वन्यजीव, जंगल हे वाचून आपल्याला जे पर्यटन, बाकीचे उद्योग, हरित उद्योग, फलप्रक्रिया उद्योग हे सगळं आणून ह्या कोकणचा जो खरा कॅलिफोर्निया करायचा होता, आपलं स्वप्न होतं कोकणचा कॅलिफोर्निया करायचं, त्याची ही पहिली सुरुवात आहे. त्यामुळे ह्या 30 गावांच्या माध्यमातून ही मुहूर्तमेढ आज पाटेकराच्या समोर आपण घातली आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला कोकणचा विकास करायचा आहे. मायनिंग, थर्मल प्रोजेक्ट, पॉवर, मोठमोठे रस्ते, मोठमोठे प्रकल्प आणून करायचा नाही, तर आपलं जे वाघ आणि आपलं जे वन्यजीवन आहे आणि आपली बायोडायव्हर्सिटी राखून त्यातून आपल्याला पर्यटनाच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या हरित उद्योगातून आपल्या जिल्ह्याचा विकास साधायचा आहे. त्याची ही सुरुवात आहे. त्यामुळे युवा पिढीने याच्यात प्रेरणा घेऊन युवा पिढीने उभं राहावं आणि आपला विकास जसा पाचगणी, महाबळेश्वर म्हणा, कुलू मनालीला झाला आहे म्हणा, अन्य ठिकाणी ज्या ठिकाणी उत्तराखंडमध्ये आहे, हिमाचल प्रदेशमध्ये आहे, तशा प्रकारचा शाश्वत विकास आता साधायची वेळ तरुणांची आलेली आहे. ती त्यांनी तरुणांनी संधी घ्यावी अशी मी तुम्हाला ठरवणार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टीदे, रिफ्रेश हमी. देवगड तालुक्यातील बापर्डे येथील आंबा बागायतदार बाबूराव वामन राणे यांच्या बागेतील झाडावरील एका फळाचं वजन तब्बल 605 ग्रॅम आढळून आलंय. हे हापूस आंब्यांचं वजन सरासरीपेक्षा दुप्पट असून झाडावरील अन्य फळं देखील 450 ते 500 ग्रॅम वजनाची आहे. काही दिवसांपूर्वी देवगड बापर्डे येथे नाईक धुरे यांच्या आंबा कलम बागेमध्ये 525 ग्रॅमचा हापूस आंबा मिळालेला होता. त्यानंतर याच बापर्डे गावात देवगड येथील बाबूराव राणे यांच्या आंबा कलम बागेमध्ये जवळपास तब्बल 605 ग्रॅमचा हापूस आंबा आढळून आलेला आहे. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांनी कशा प्रकारे याचे संगोपन करून, याची निगा राखून, याला खतपाणी करून कशा प्रकारे एवढ्या ग्रामचा हापूस आंबा त्यांच्याकडून मिळालेला आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया. देवगड बापर्डे येथील बाबूराव वामन राणे यांची गावातच 500हून अधिक झाडांची आंबा बाग आहे. या बागांमधील आंबा काढणी सध्या सुरू आहे. दरम्यान आंबा काढणी करताना एका झाडावरील फळं इतर झाडांच्या तुलनेत खूप मोठी दिसून आली. त्यामुळे बाबूराव राणेंनी 12 एप्रिलला आंबा फळांचं वजन केलं असता त्यांच्या फळांचं वजन 605 ग्रॅम झालं. त्यानंतर 2 दिवसात फळांच्या वजनात 14 ग्रॅमनं घट झाली. 14 एप्रिलला वजन 591 ग्रॅम झालं. देवगड हापूसचं वजन सरासरी 200 ग्रॅम ते 250 पर्यंत असतं.
झाडांना योग्य वेळी पाणी दिलं, खत व्यवस्थापन नीटनेटकं केलं तर फळाचं वजन वाढतं. हे वजन देखील 350 ग्रॅम पर्यंत जातं. परंतु बाबूराव राणे यांच्या बागेत आढळून आलेल्या आंब्याचं वजन खूपच जास्त आहे. नमस्कार, मी बाबूराव वामन राणे, बापर्डे गावचा मी रहिवासी आहे. आज माझ्या कलम बागेमध्ये 605 ग्रामचा, तब्बल 605 ग्रामचा आंबा काढलेला आहे. यापूर्वी श्रीयुत नारायण नाईक धुरे यांच्या बागेमध्ये 525 ग्रामचा आणि तोही बापर्डे गावचाच आंबा निघाला होता. आज 605 ग्रामचा माझ्या बागेत झाल्यामुळे आम्हीही खूप आनंदी झालो आहोत. आमच्यासोबत माझे कर्मचारी वर्ग आहेत. त्याचप्रमाणे ह्या झाडाची आम्ही जोपासना करताना सर्वप्रथम शेणखताचा वापर करतो. शेणखत, त्याचप्रमाणे लेंडी खत आणि मॅक्झिमम ह्या सेंद्रिय खताचा वापर करण्याकडे आमचं लक्ष असतो. ही फळे मोठी होण्यामागे एकच कारण आहे की पाण्याचं नियोजन उत्तम प्रकारे इथे केलेलं आहे. जे आमचं सांडपाणी वगैरे येतं ते सर्व ह्याच्या मुळामध्ये दिलं जातं आणि म्हणून ह्या झाडाची जोपासना आपण ह्या झाडाचा जो घेर आहे त्याच्यावरूनच ओळखू शकता की ह्याची सर्व बहुतेक फळं ही 400 पासून वरतीच दिसत आहेत आणि आम्हाला याचा पुरेपूर लाभ घेता येतो. चांगली फळं असतात, खाण्याला अगदी चवदार असतात. या बापर्डे गावची ही एक प्रकारची परंपराच झालेली आहे की सर्वच बागांमध्ये संगोपन चांगलं करते. बापर्डे गावचा हा हापूस आंबा फेमस व्हावा अशी आमची मनोमनी इच्छा आहे की या गावाचं जे या मागे जे हे आहे म्हणजे फळं विक्री चांगली व्हावी, दरडोई उत्पन्न वाढावं आणि नाव आमचं प्रसिद्धीला जावं अशी आमची इच्छा आहे. आज मी एक माजी सैनिक आहे. तुम्ही पाहाल ह्या बागेमध्ये जवळजवळ 100 हापूसची झाडं आहेत आणि 100 हापूसची झाडं एकाच साईजची तुम्हाला दिसतील आणि अगदी त्यांचं जो देखभाल केली जाते ती उत्तम प्रकारे केली जाते. आणि काजूही 150 आहेत. आज आमच्या काजू किंवा हापूस आंबा हा अगदी फेब्रुवारी महिन्यापासून मार्केटला जातो, फेब्रुवारी महिन्यापासून, आणि जास्तीत जास्त आम्ही या बागेतून घेतो कारण त्याची जोपासनाही चांगली करतो. आज कोकण साधने आमची ही मुलाखत घेतली त्याबद्दल मी तुमचे भरपूर आभारी आहे आणि आम्हाला अशीच प्रसिद्धी मिळावी अशी इच्छा आहे. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. माझ्यामुळे वैभव नाईक आमदार, दीपक केसरकर यांचा टोला. किरण सामंत लंबे रेस का घोडा, नितेश राणेंचं सूचक विधान. आणि निवडणूक लोकसभेची तयारी विधानसभेची. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.